केला आहे. सर, या ट्रॅक्टरच्या आम्हाला हायड्रॉलिक्स बद्दलची थोडीशी माहिती द्या. याला आपण टी एम टेलचं हायड्रॉलिक दिलेलं आहे. याची हायड्रॉलिक कॅपॅसिटी आहे, लिफ्टिंग कॅपॅसिटी 1800 kg दिलेली आहे. याला आपण 7 feet जे अवजार आहे रोटावेटर, ते याला आरामात तुम्ही होऊ शकतो. त्यानंतर बघू शकतो आपण स्टायलिश डिझेल टँक दिलेली आहे 55 liter कॅपॅसिटी दिली. आपण बघू शकता तुम्ही इंजिन वगैरे सगळं प्रॉपर फिटिंग दिलं आहे. तर या ट्रॅक्टरच्या जर आपण गिअरबॉक्सची गोष्ट केली तर या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला सेंट्रल साईड शिफ्ट सोबत 8 forward and 2 reverse gear मिळतात. तसंच या ट्रॅक्टरच्या क्लचची गोष्ट केली तर या ट्रॅक्टरमध्ये ड्युअल क्लचचा आपण विकल्प मिळतो, जो आपल्या ट्रॅक्टरला चांगल्या रीतीने चालवायला आणि या ट्रॅक्टरचा जो गिअरबॉक्स आहे तो लंब्या आयुपर्यंत काम करण्यासाठी सक्षम आहे. तसंच या ट्रॅक्टरच्या स्टेअरिंगची जर गोष्ट केली तर या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला पॉवर स्टेअरिंग मिळतो आणि या ट्रॅक्टरचा हा जो प्लॅटफॉर्म आहे तो खूप जास्त स्पेशियस आहे, म्हणजे जागा खूप जास्त मिळते, जेणेकरून तुम्ही याच्या अंदर कशी पण तुमच्या मुवमेंट्स करू शकता जे तुम्हाला एक आरामदायक अनुभव देतात. तसंच या ट्रॅक्टरची जी सीट आहे ती पण खूप आरामदायक आहे, जी तुम्हाला नक्कीच एक आरामदायक अनुभव देतील आणि तुम्ही जास्तीत जास्त तास हा ट्रॅक्टर चालवू शकाल यासाठी तुम्हाला सोपरित्या प्रदान करते. सर, मला या ट्रॅक्टरच्या ग्राउंड क्लिअरन्स आणि व्हील बेस बद्दल थोडी माहिती द्या. या ट्रॅक्टरला आपण 430 mm ग्राउंड क्लिअरन्स दिलेला आहे आणि 2000 mm व्हील बेस दिलेला आहे. याबद्दल आपल्याला काय होतं, याचा मोठ्या ग्राउंड क्लिअरन्स याच्यामुळे हा ट्रॅक्टर पुढून उचलत नाही, किती रोड बोलला तरी करत नाही. सर, धन्यवाद सर, तुम्ही या ट्रॅक्टरबद्दल आम्हाला माहिती दिली आणि नक्कीच आमच्या चॅनल आहे ट्रॅक्टर फॉर एव्हरीवन, त्याला नक्कीच सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनल ट्रॅक्टर फॉर एव्हरीवनला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपण मिळूया पुढील व्हिडिओमध्ये. तर सध्यासाठी धन्यवाद.